नमस्कार. मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अतिशय स्पायसी झणझणीत असा अंडा मसाला. अगदी धाब्यावर किंवा हॉटेलमध्ये मिळतो तसा अंडा मसाला अगदी कमीत कमी साहित्यात घरच्या घरी कसा बनवायचा ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सांगितलेल्या टिप्स फॉलो करून तुम्ही हा अंडा मसाला बनवला तर तो सगळ्यांनाच नक्की आवडेल. तसेच तुम्ही अजून चॅनेलला सबस्क्राइब केले नसेल तर सबस्क्राइब करा व सोबतचे बेल आयकन ही प्रेस करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. अंडा मसाला बनवण्यासाठी इथे मी 8 अंडी उकडून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. आता या अंड्यांना आपण सुरीच्या साहाय्याने असे कट मारून घेऊया. अंड्यांना कट्स दिल्यामुळे अंडी शॅलो फ्राय करताना अंडी फुटत नाहीत व अंड्यांच्या आतपर्यंत मसाल्यांचा फ्लेवर उतरतो. त्यामुळे ग्रेव्ही सोबत अंडी सुद्धा खाताना टेस्टी लागतात. हे बघा, अशा पद्धतीने मी सर्व अंड्यांना कट्स मारून घेतलेले आहेत. आता ग्रेव्हीसाठी लागणारे वाटण तयार करूया. त्यासाठी इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे व 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. कांदे असे मी उभे चिरून घेतले आहेत व टोमॅटो सुद्धा मी असा बारीक चिरून घेतलेला आहे. तसेच 20 ते 25 लसूण पाकळ्या, 2 इंच आल्याचे काप व 7 ते 8 सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत. सुक्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. आता हे सर्व साहित्य आपण भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी एका पॅनमध्ये 1 मोठा चमचा मी तेल घेत आहे. तेल थोडेसे गरम झाले की त्यात कांदा घालूयात. कांदा मीडियम फ्लेमवरती चांगला हलका सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जास्त ब्राऊन करायचा नाही. हे बघा, कांदा असा परतला गेला पाहिजे. कांदा आता परतून झाला आहे. यात आता लसूण, आले व सुक्या मिरच्या घालून घेऊया. आता यात 10 ते 12 काजू घालूयात. काजूमुळे ग्रेव्हीला खूप छान टेस्ट येते. आता हे सर्व साहित्य मिनिटभर परतून घेऊया. थोडेसे परतून झाल्यावर यात टोमॅटो घालूयात. टोमॅटो घातल्यावर लगेचच यात मीठ घालूयात. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन सॉफ्ट होतो. आता हे 2 मिनिटे परतून घेऊया. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटे परतून घेतल्यावर त्यावर आता झाकण ठेवून आणखी 2 ते 3 मिनिटे आपण हे परतून घ्यायचे आहे, म्हणजे टोमॅटो छान सॉफ्ट होईल. आता झाकण काढून बघूयात. सर्व साहित्य छान परतले गेले आहे. टोमॅटोही चांगला सॉफ्ट झाला आहे. आता यामध्ये अर्धा ग्लास गरम पाणी घालूयात. पाणी घातल्यानंतर हे 10 मिनिटे झाकण ठेवून शिजवून घ्यायचे आहे. अधूनमधून ते झाकण काढून हलवून घ्या, नाहीतर ते खाली लागून करपण्याची शक्यता असते. या पद्धतीने मसाले फ्राय करून ते शिजवून घेतल्यामुळे ग्रेव्हीला खूप छान टेक्स्चर येते. हे बघा, मसाले चांगले शिजले आहेत. आता गॅस बंद करून हे थंड करून घेऊयात. सर्व साहित्य छान थंड झाल्यानंतर ते एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. छान बारीक वाटून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकताय, छान बारीक वाटले गेले आहे. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी लागणारे वाटण तयार आहे. तसेच अंडी देखील उकडून घेतलेली आहेत. आता सुरुवातीला आपण ही अंडी शॅलो फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेत आहे. तेल थोडेसे गरम झाले की यात उकडलेली अंडी या तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेऊया. अंड्यांना आपण कट्स दिल्यामुळे अंडी ही तेलात फुटत नाहीत. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. अंड्याचा कलर हलकासा चेंज होत नाही तोपर्यंत अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. 2 मिनिटांनंतर मी गॅसची फ्लेम स्लो करत आहे. आता यात थोडीशी हळद व पाव चमचा काश्मीरी मिरची पावडर घालत आहे. यामुळे अंड्यांना कलर खूप छान येतो. मिरची पावडर टाकल्यानंतर गॅस अगदी स्लो करायचा आहे, नाहीतर मिरची पावडर करपण्याची शक्यता असते. हे बघा, अशा प्रकारे अंडी फ्राय करून घ्यायची आहेत. 4 ते 5 मिनिटांनंतर अंड्यांचा कलर चेंज झाला आहे. आता ही अंडी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे ही अंडी देखील फ्राय करून झाली आहेत. आता त्याच कढईमध्ये आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी काही खडे मसाले घेतले आहेत. खड्या मसाल्यांमध्ये 1 इंच दालचिनीचा तुकडा, 3 ते 4 लवंगा, 7 ते 8 काळी मिरी, 2 तमालपत्राची पाने, 3 हिरवी वेलची व 1 चमचा जिरे घेतले आहे. तेल थोडेसे गरम झाले की यात खडे मसाले घालूया. मसाले चांगले लो फ्लेमवरती अर्धा मिनिटभर परतून घेऊया. खडे मसाले तेलात परतले की यात तयार केलेले वाटण घालूयात.
इथे मी सगळे वाटण घातले आहे। तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचे प्रमाण कमी जास्त करू शकताय। वाटण व्यवस्थित मिक्स करून आणखीन 2 मिनिटे हे परतून घेऊया। गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे। मीडियम फ्लेमवरती हा मसाला परतून घ्यायचा आहे। आता वाटणात 1.5 ग्लास मी पाणी घालत आहे। पाणी घालून व्यवस्थित हलवून घेऊयात। आता यामध्ये काही मसाले घालून घेऊया। अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर व 1.5 चमचा मी धने पावडर घालत आहे। आपण वाटणामध्ये सुक्या मिरच्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे त्याच्या अंदाजानुसार तुम्ही तिखट वापरा। मसाले घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आता यानंतर यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती 3 ते 4 मिनिटे ग्रेव्ही चांगली शिजवून घ्यायची आहे। हे बघा 3 ते 4 मिनिटांनंतर ग्रेव्ही छान शिजली आहे। ग्रेव्हीचा रंग देखील खूप छान दिसत आहे। आता या ग्रेव्हीमध्ये फ्राय केलेली अंडी घालूयात। यात 1 चमचा गरम मसाला व चवीनुसार मी मीठ घालत आहे। 1.5 चमचा मी कसुरी मेथी घालत आहे व वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया। ग्रेव्हीत मीठ सुद्धा जपून अंदाजानेच वापरा। सुरुवातीला टोमॅटो शिजवण्यासाठी सुद्धा आपण मीठ वापरले आहे, त्यामुळे मीठ वापरतानाच ते अंदाजाने वापरा। आता अंडी या मसाल्यांमध्ये चांगली मिक्स करून घेऊयात। अंडी मिक्स करताना ती हलक्या हाताने मिक्स करून घ्यायची आहेत। यानंतर कढईवर झाकण ठेवून अंडी चांगली 7 ते 8 मिनिटे शिजवून घेऊयात। गॅस लो ठेवायचा आहे। गरज वाटल्यास थोडेसे पाणी घालून घ्या। ग्रेव्ही किती पातळ किंवा घट्ट हवी त्यानुसार पाणी घाला। झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकताय, स्लो फ्लेमवरती अंडी शिजवून घेतल्यामुळे ती मसाल्यांमध्ये छान शिजतात। मसाल्यांचा फ्लेवर अंड्यांमध्ये छान उतरतो। तुम्ही बघू शकताय अंडी किती छान दिसत आहेत। ग्रेव्ही सुद्धा छान दिसत आहे। शेवटी वरून थोडीशी कोथिंबीर घालून आणखीन 2 मिनिटे ग्रेव्ही अशीच शिजवून घ्यायची आहे। तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार बटर देखील वापरू शकताय। बटरमुळे आणखीन ग्रेव्हीला टेस्ट येते। तर तयार आहे अतिशय टेस्टी, स्पायसी, झणझणीत असा अंडा मसाला। तुम्ही ग्रेव्हीचे टेक्स्चर बघू शकताय, अगदी ढाब्यावर हॉटेलमध्ये असते तसे आले आहे। तुम्ही हा अंडा मसाला रोटी, नान, चपाती, भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकताय। तुम्ही पण ही रेसिपी जरूर ट्राय करा। रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका। चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉन ही प्रेस करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत। धन्यवाद।